यशपाल सुवर्णर नेतृत्व में उडुपी अभिवृद्धि इन्नू कूड़ा वृद्धियागलिदे एंदु केंद्र सहकार मत्तु ईशान्य राज्यगळ अभिवृद्धि राज्य खाते सचिव बीएल वर्मा अवरु हेळिदरु। उडुपी विधानसभा क्षेत्र आशीर्वाद बळियिंद संतेकट्टे जंक्षन वरेगिन पादयात्रे मतयाचने कार्यक्रम भागवहिसि अवरु मातनाडिदरु। सार्वजनिक सभेयन्नु उद्देशिसि मातनाडिदंत अवरु ಮೋದಿಯವರ ನೇತೃತ್ವದಲ್ಲಿ ಇಡೀ ದೇಶವೇ ವಿಕಾಸ ಹೊಂದ್ತಾ ಇದೆ। 2014ರ ಮೊದಲು ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಸರ್ಕಾರದಲ್ಲಿ ಭ್ರಷ್ಟಾಚಾರ ನಡೆಯತಾ ಇತ್ತು। ಹಲವಾರು ಮಂತ್ರಿಗಳು ಮತ್ತು ಅಧಿಕಾರಿಗಳು ಭ್ರಷ್ಟಾಚಾರದ ಆರೋಪದ ಮೇಲೆ ಜೈಲು ಪಾಲಾದರು। ಆದರೆ ಮೋದಿಯವರ ಪ್ರಧಾನಮಂತ್ರಿ ಆದ ಮೇಲೆ ಭ್ರಷ್ಟಾಚಾರವನ್ನು ತಡೆಗಟ್ಟಿದ್ದಾರೆ। ಜನಧನ್ ಖಾತೆಯ ಮೂಲಕವಾಗಿ ಅಭಿವೃದ್ಧಿಯ ಸಂಪೂರ್ಣ ಹಣವನ್ನು ಫಲಾನುಭವಿಗೆ ಸಿಗುವಂತೆ ಮಾಡಿದ್ದಾರೆ। ಕೋವಿಡ್ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಕೂಡ ಜನರನ್ನ ಹಸಿರಿನಿಂದ ಸಾಯಲು ಬಿಡಲಿಲ್ಲ। 2014ರ ಭಾರತಕ್ಕೂ ಈಗಿನ ಭಾರತಕ್ಕೂ ತುಂಬಾ ವ್ಯತ್ಯಾಸವಿದೆ। ಮೋದಿಯವರಿಂದ ಭಾರತವು ಇಡಿ ವಿಶ್ವವೇ ನಮ್ಮತ್ತ ತಿರುಗುತ್ತಂತೆ ಮಾಡಿದೆ। ಅಲ್ಲದೆ ವಿಶ್ವಗುರುವನ್ನಾಗಿ ಅವರು ಮಾರ್ತಾ ಇದ್ದಾರೆಂದು ಹೇಳಿದರು। ಈ ಸಂದರ್ಭ ಉಡುಪಿ ಶಾಸಕರಾದಂತಹ ರಘುಪತಿ ಭಟ್, ಮುಂಬೈ ಉತ್ತರ ಲೋಕಸಭಾ ಕ್ಷೇತ್ರದ ಸಂಸದರಾದ ಗೋಪಾಲ್ ಶೆಟ್ಟಿ, ಉಡುಪಿ ವಿಧಾನಸಭಾ ಕ್ಷೇತ್ರದ ಅಭ್ಯರ್ಥಿ ಯಶಪಾಲ್ ಸುವರ್ಣ, ನಗರ ಬಿಜೆಪಿ ಅಧ್ಯಕ್ಷರಾದಂತಹ ಮಹೇಶ್ ಠಾಕೂರ್, ಜಿಲ್ಲಾ ಬಿಜೆಪಿ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷರಾದ ಸುಪ್ರಸಾದ್ ಶೆಟ್ಟಿ, ಕರಾವಳಿ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಪ್ರಾಧಿಕಾರದ ಮಾಜಿ ಅಧ್ಯಕ್ಷರಾದ ಮಟ್ಟಾರು ರತ್ನಾಕರ ಹೆಗ್ಡೆ ಮತ್ತಿತರರು ಉಪಸ್ಥಿತರಿದ್ದರು। ಯಾಚನೆಯನ್ನು ಮಾಡುವರಿದ್ದಾರೆ। ಇವತ್ತು ಕೇಂದ್ರದ ಸಚಿವರು ಇಲ್ಲಿ ಬಂದು ನಮ್ಮ ಮತಯಾಚನೆಯನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ। ಪ್ರೈಶ ಈ ಭಾಗ ಸಂತೆಕಟ್ಟೆಯಲ್ಲಿ ಪ್ರೈಶ ಪಂಚಾಯತ್ ಮತ್ತು ನಗರದ ಪ್ರದೇಶಗಳನ್ನು ಸೇರುವಂತ ಒಂದು ಪ್ರದೇಶ। ಈ ಭಾಗದಲ್ಲಿ ನಮಗೆ ಅಭೂತಪೂರ್ವವಾದಂತ ಬೆಂಬಲ ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಕ್ಷಕ್ಕೆ ಸಿಕ್ಕುವಂತ ಒಂದು ಪ್ರದೇಶ। ಇಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಕೇಂದ್ರದ ನಾಯಕರುಗಳು ಬಂದು ಮತಯಾಚನೆಯನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಇರುವಂತ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಬಹಳ ದೊಡ್ಡ ಸಂಖ್ಯೆಯಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಕಾರ್ಯಕರ್ತ ಬಂಧುಗಳು ತಾವು ಸೇರಿದಿರಿ। ಬಹಳ ಸಂತೋಷದ ವಿಷಯ, ಇವತ್ತು ನಮ್ಮ 226 ಬೂತ್ಗಳಲ್ಲಿ, ಉಡುಪಿ ವಿಧಾನಸಭಾ ಕ್ಷೇತ್ರದ 226 ಬೂತ್ಗಳಲ್ಲಿ, 200 ಬೂತ್ಗಳಿಗಿಂತ ಹೆಚ್ಚು ಬೂತ್ಗಳಲ್ಲಿ ಈಗಾಗಲೇ ನಮ್ಮ ಕಾರ್ಯಕರ್ತರು ಮನೆ ಮನೆಗೆ ತೆರಳಿ ಮತಯಾಚನೆಯನ್ನು ಬಹಳ ಆರಂಭವನ್ನು ಮಾಡಿದ್ದಾರೆ। ನಾವು ಈಗಾಗಲೇ ಹಲವಾರು ಬೂತ್ಗಳಲ್ಲಿ ನಿನ್ನೆ ಇವತ್ತು ಭೇಟಿ ಕೊಟ್ಟು ಬಂದಿದ್ದೇವೆ। ಕಾರ್ಯಕರ್ತರು ಬಹಳ ಹುಮ್ಮಸ್ಸಿನಿಂದ ಇವತ್ತು ಮನೆ ಮನೆ ಭೇಟಿಯ ಕೆಲಸವನ್ನು ಪ್ರಾರಂಭ ಮಾಡಿದ್ದಾರೆ। ಇನ್ನುಳಿದಂತ 15 ದಿವಸ ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಕ್ಷದ ಕಾರ್ಯಕರ್ತರಿಗೆ ಬಹಳ ಕ್ರೂಷಿಯಲ್ ದಿವಸಗಳು। ನಾವು ಪ್ರತಿ ಮನೆ ಮನೆಗೆ ಕನಿಷ್ಠ 3 ಸುತ್ತಿನ ಮತಯಾಚನೆಯನ್ನು ಮಾಡಿ ನಮ್ಮ ಅಭ್ಯರ್ಥಿಯನ್ನು ಗೆಲ್ಲಿಸಲಿಕ್ಕೆ ಬೇಕಾದಂತ ಪ್ರಯತ್ನವನ್ನು ನಾವೆಲ್ಲ ಮಾಡೋಣ। ಅದಕ್ಕೆ ನಾವೆಲ್ಲ ಕಟಿಬದ್ಧರಾಗಬೇಕಾಗಿದೆ। ರಷ್ಯಾ ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಕ್ಷ ಇವತ್ತು ಬಿಜೆಪಿಯ ಭರವಸೆ ಅಂತ, ಅದು ಪಕ್ಷದ ಘೋಷಣೆ ಅಲ್ಲ, ಇವತ್ತು ಜನರ ಘೋಷಣೆ। ಆ ಹೋದಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಕಡೆ ಬಿಜೆಪಿಯ ಭರವಸೆ ಅಂತ ಹೇಳುವಂತ ಭಾವನೆ ಇವತ್ತು ಜನರಲ್ಲಿ ಬರ್ತಾ ಇದೆ। ಕೇಂದ್ರದಲ್ಲಿ ಮೋದಿಯವರ ನೇತೃತ್ವದ ಸರ್ಕಾರ, ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ಬಿಜೆಪಿಯ ಸರ್ಕಾರ, ಉಡುಪಿಯಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಶಾಸಕರು ಸಂಸದರು 5-5 ಶಾಸಕರು ನಮ್ಮದು, ಸಂಸದರು ನಮ್ಮದು, ಎಲ್ಲ ಇರುವಂತ ಬಿಜೆಪಿ ಆಡಳಿತದಲ್ಲಿ ಪ್ರೈಶ ಒಂದು ಸುವರ್ಣ ಯುಗವನ್ನ ಉಡುಪಿಯ ಜನತೆ ಕಂಡಿದ್ದಾರೆ। ಸಾಕಷ್ಟು ಅಭಿವೃದ್ಧಿಯ ಕೆಲಸಗಳಾದದನ್ನ ಇಲ್ಲಿಯ ಜನತೆ ಗಮನಿಸಿದ್ದಾರೆ। ಆ ಅಭಿವೃದ್ಧಿಯ ವೇಗ ಇನ್ನಷ್ಟು ಹೆಚ್ಚಾಗಬೇಕು ಅಂತ ಹೇಳುವ ಸದುದ್ದೇಶದಿಂದ ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಕ್ಷವನ್ನು ಇವತ್ತು ಎಲ್ಲ ಮತದಾರರು ಬೆಂಬಲಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ। ಇವತ್ತು ನಾನು ಶಾಸಕನಾಗಿ ಕಳೆದ 18-23 ಅವಧಿಯಲ್ಲಿ ಯಾವ ವೇಗದಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಬಿಜೆಪಿಯ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಗಳಾಗಿದ್ದಂಥ ಯಡಿಯೂರಪ್ಪನವರು ಮತ್ತು ಈಗಿನ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಆದಂಥ ಬೊಮ್ಮಾಯಿಯವರ ಸಹಕಾರದಿಂದ ಯಾವ ರೀತಿಯ ಅಭೂತಪೂರ್ವವಾದಂಥ ಅಭಿವೃದ್ಧಿಯನ್ನು ಮಾಡಿದ್ದೇವ, ಅದೇ ವೇಗವನ್ನು ಮುಂದೆ ಯಶಪಾಲ್ ಸುವರ್ಣ ಅವರು ಶಾಸಕರಾಗಿ ಅದನ್ನು ವೇಗದಲ್ಲಿ ತೆಗೆದುಕೊಂಡು ಹೋಗ್ತಾರೆ ಅಂತ ವಿಶ್ವಾಸದ ಮಾತನ್ನು ನಾನು ಈಗಾಗಲೇ ತಮ್ಮೆಲ್ಲರ ಬಳಿಯಲ್ಲಿ ಹೇಳಿದ್ದೇನೆ। ನಾಮ ಹೈ ಯಹಾಂ ಪರ್ ಘರ್ ಘರ್ ಮೇ ಉನ್ಕಾ ಪಹಚಾನ್ ಹೈ ಘರ್ ಘರ್ ಮೇ ನಾಮ ಹೈ ತೋ ಮುಜೆ ಬಡಾ ವಿಶ್ವಾಸ ಹೈ ಕೆ ಯಶಪಾಲ್ ಸುವರ್ಣ ಜಿ ಭಾರಿ ಮತೋ ಸೇ ಜೀತ್ ಕರ್ ಕರ್ನಾಟಕ ಕಾ ವಿಧಾನಸಭಾ ಮೇ ಜಾಯೆಂಗೆ ಔರ್ ಈ ಕ್ಷೇತ್ರ ಕಾ ಬಹುತ್ ಹಿ ಅಚ್ಛೇ ಢಂಗ ಸೇ ವೋ ಸೇವಾ ಕರೆಂಗೆ। ಜಿಸ್ ವ್ಯಕ್ತಿ ನೇ 3 ಟರ್ಮ್ ಮಹಾನಗರ ಪಾಲಿಕಾ ಮೇ ಕಾಮ ಕಿಯಾ, ಬಹುತ್ ಸಾರೇ ಸೆಲ್ ಸೇ ಲೇಕರ್ ಬೇಸಿಕ್ ಮೇ ಬಹುತ್ ಸಾರೇ ಪದೋ ಪರ ಉನ್ಹೋನೆ ಕಾಮ ಕಿಯಾ। ಜಬ ಉನ್ಕಾ ರಾಯಕೋಟಾ ಮೇ ದೇಖಾ ತೋ ಮುಜೆ ಅಚ್ಛೇ ಚಕಿತ್ ಹುವಾ ಕೆ ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಾರ್ಟಿ ಏಕ ಐಸಿ ಪಾರ್ಟಿ ಹೈ जो पार्टी सामान्य कार्यकर्ताओं को मौका देकर आगे जाने का एक अवसर प्राप्त करके देते हैं, इसलिए मैं भारतीय जनता पार्टी का भी कर्नाटक के जनता की ओर से, मैं भी कर्नाटक को बिलोंग करता हूं, लेकिन मैं मुंबई मेरा कर्म नगरी हुआ है,
मैं 3 बार कॉर्पोरेटर, 2 बार एमएलए और 2 बार एमपी, ऐसे 60 टाइम कंटिन्यू मुझे भी मुंबई शहर के लोगों ने जिताने का काम किया, जिसे मुंबई शहर की जनता की ओर से भी आप सबका अभिनंदन करता हूँ। और फिर एक बार यशपाल सुवर्णा जी को बहुत बहुत शुभेच्छा। आज तक जिस तरह से मुझे पुष्पों के द्वारा, भाव और शब्दों के द्वारा जो आपने स्वागत के रूप में मुझे आशीर्वाद देने का काम किया है, इसके लिए आपके चरणों में सिर झुकाकर आपका हृदय से अभिनंदन करता हूं, आपका वंदन करता हूं। सम्मानित बहनों भाइयों, ये कर्नाटक का विधानसभा चुनाव केवल यशपाल सुवर्णा जी को चुनाव जिताने का ही नहीं, चुनाव तो आप जिताने का मन बना लिया है, मेरे जैसे कार्यकर्ताओं के लिए भारत सरकार में मंत्री होने के कारण, आदरणीय प्रधानमंत्री मोदी का प्रतिनिधि होने के कारण मैं आपके बीच में कहने आया हूं कि भारतीय जनता पार्टी की जब डबल इंजन की सरकार होती है तो डबल इंजन की सरकार से जनता के लिए पूरी सुविधाएं मुहैया कराई जाती है। आदरणीय प्रधानमंत्री मोदी के नेतृत्व में पूरा देश जिस तरह से विकास की राह पर आगे बढ़ रहा है, तब हम सबको याद दिलाना चाहते हैं कि 2014 से पहले का भारत और आज के भारत में जमीन आसमान का अंतर आया। वो भारत 2014 से पहले का जिसमें 4 से लेकर 14 तक भ्रष्टाचार होते थे, घोटाले होते थे, 11.5 लाख करोड़ के घोटाले पकड़े गए थे, उजागर हुए थे, न जाने कितने लीडर, कितने ऑफिसर जेल गए थे। तब आदरणीय प्रधानमंत्री मोदी के सामने चैलेंज था इस भ्रष्टाचार को कैसे हम रोकें। सम्मानित बहनों भाइयों, हम सब जानते हैं आदरणीय प्रधानमंत्री मोदी ने संसद में कहा था मेरी सरकार गरीबों के लिए समर्पित है, तो गरीबों के लिए जिस तरह से उन्होंने काम करना शुरू किया और उन्होंने कहा सबका साथ सबका विकास, सबका प्रयास सबका विश्वास, उस तल्प में काम करते करते मैं कह सकता हूँ जितना विकास का काम, जितना देश के हित में काम 60 वर्षों में नहीं हुआ उससे ज्यादा 9 वर्षों में करके आदरणीय प्रधानमंत्री मोदी ने करके दिखाया है। सम्मानित बहनों भाइयों, कैसे उस समय के प्रधानमंत्री राजीव गांधी कहते थे 1 रुपए में 100 पैसे होते हैं, दिल्ली से हम 1 रुपया भेजते हैं तो 85 पैसा बीच में चला जाता है, 15 पैसा पहुंचता है। लेकिन आदरणीय प्रधानमंत्री जी ने गरीबों के, आमजन के जनधन खाते खुलवाने का काम किया, जनधन खातों से जो पैसा दिल्ली से चलता है पूरा के पूरा पैसा लाभार्थी के खाते में जाता है। 1 रुपया अगर दिल्ली से चलता है तो 100 पैसे होते हैं, तो पूरा पैसा विकास के अंतिम छोर पर जाता है। तब मैं कहूंगा कि सदियां बीत गई, पीढ़ियां बीत गई, जो गरीब फुटपाथ पर रहते थे, जो गरीब कच्चे मकान में रहते थे, जो गरीब छप्पर के मकान में रहते थे, आदरणीय प्रधानमंत्री मोदी के नेतृत्व में केंद्र सरकार ने पीएम आवास योजना के अंतर्गत 3 करोड़ 60 लाख आवास देने का काम किया। और 3 करोड़ 60 लाख केवल आवास नहीं दिए, उनके लिए उज्ज्वला गैस योजना का कनेक्शन भी दिया, उनके लिए बिजली की रोशनी भी दी, उनके लिए आयुष्मान भारत का कार्ड 5 लाख तक का इलाज करने के लिए भी दिया। और इतना ही नहीं, कोविड से लेकर अब तक लगातार गरीबों के लिए 80 करोड़ लोगों के लिए फ्री राशन देने का काम भी, फ्री राशन यानी मकान दिया, मकान में सारी सुविधाएं दी और फ्री राशन देने का काम भी किया। और आता निष्ठावान देवतुल्य कार्यकर्ता, ऐसा कार्यकर्ता किसी भी पार्टी में नहीं। तब मैं कह सकता हूँ, मैं आदरणीय पटवी से कह रहा था आपने जो समर्पण किया है, आपने जो त्याग किया है, आपका त्याग बेकार नहीं जाएगा, पार्टी ने इसको संज्ञान लिया। आगे चुनाव ಹತ್ತಿರದಲ್ಲಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಇದ್ದೇವೆ. ಬಹುಶಃ ಈ ಚುನಾವಣೆ ಕೇವಲ ವಿಧಾನಸಭಾ ಚುನಾವಣೆಗೆ ಮಾತ್ರ ಸೀಮಿತವಾಗಿಲ್ಲ, ಬಹುಶಃ ಮುಂದಿನ ನರೇಂದ್ರ ಮೋದಿ ಅವರ 2024 ಚುನಾವಣೆಗೆ ಒಂದು ದಿಕ್ಸೂಚಿ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಈ ಚುನಾವಣೆಗೆ ನಾವೆಲ್ಲರೂ ಸಜ್ಜಾಗಿದ್ದೇವೆ. ಬಹುಶಃ 2024 ಚುನಾವಣೆಗೆ ಒಂದು ದಿಕ್ಸೂಚಿಯಾಗಿ ದಕ್ಷಿಣ ಭಾರತದಲ್ಲೇ ಪ್ರಥಮ ರಾಜ್ಯ ಎನಿಸಿಕೊಂಡ ನಮ್ಮ ಕರ್ನಾಟಕದಲ್ಲಿ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಡಬಲ್ ಇಂಜಿನ್ ಸರ್ಕಾರ ಬರಬೇಕು, ಆ ಮೂಲಕ ನರೇಂದ್ರ ಮೋದಿ ಅವರಿಗೆ ಶಕ್ತಿ ನೀಡುವಂತಹ ಕೆಲಸವನ್ನು
विभाग मुझे अवेल कार्यकर्ता बंधु सज्जा चुनाव एदे बहुश कल दिन ना रघुपति पटीर पक्ष मुखंड सेरको इडी क्षेत्र रीति कार्यकर्ता बंधु सेरको कार्यकर्ता बूत आक विभाग भाजपा राज्य के सरकार रचने के उपी जिले ईद स्थान शक्तियों उद्देश्य कार्यकर्ता बंधु सेरको बहुशे बी एल वर्मन हेच्ची नायक नमेल प्रधान नरेंद्र मोदी विचार बहुत नमेलिए तेजी नरेंद्र मोदी व्यक्तित्व नरेंद्र मोदी नम देश चुकान सदर्भली नेतृत्व हिडको आंतर आद बदलवे नावेलू नम कहते बहुश देश इतिहास स्वातंत्र नर सुमार अरवे वर्षकू हूँ देश कांग्रेस इन राज्य के पक्ष रीतली नम नमे जी तम स्वार्थक नम बल्सकोल्तर दिन कड़े वर्षली नरेंद्र मोदी यहा रीत बदलवे मेबू नमेलिए उदाहरण नम कणे इवतु नरेंद्र मोदी केवल नम देश प्रधानी मात्री विश्व नायकन होते नायक देश बे जनर बे का साध्य इवत नरेंद्र मोदी नम देश रीति आड़क तोरसिकार बहुत राष्ट्र विश्व इवत नरेंद्र मोदी अंत नायकत्व नम देश प्रधान अपेक्ष पड़े नावेलू कार्यकर्ता बंधु नावेलू पुण्यवंत भागवंतर या नम ने प्रधानी नरेंद्र मोदी अंत नायकत्व बेरे बेरे राष्ट्र अपेक्ष पड़ते हंत नरेंद्र मोदी बहुत राष्ट्र टीके अमेरिकादंत राष्ट्र वीसा निराकरणे पैस्थित आवतु नरेंद्र मोदी केवल मतलब केस कार्य मूलक अमेरिका मन ऐद व्यक्ति अब नरेंद्र मोदी तम हिंदे निकटपूर्व मुख्यमंत्री सेवे सल्लिसिरुव यडियूरप्प जी इरबहुदु प्रस्तुत मुख्यमंत्री सेवे माडुत्तिरुव नम्म बसवराज बोम्मायवर ई डबल इंजिन सरकार कोडुगेगळन्नु नम्म उडुपिय शासक रघुपति भट नम्म ऊरिगे तंदु आ ऊरिन जनरिगे मने बागिले तलुपिसुवल्लि इवत्तु यशस्वियागिद्दीरि बहुतेक ई ओंदु मूरु विचारगळु मुंदिन ಚುನಾವಣೆಗೆ ಶ್ರೀರಕ್ಷೆ ಎಂಬ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಅಲ್ಲಿಗಾಗಲೇ ಪತ್ರಿಕೆ ಅವರ ಮುಂದೆ ಹೇಳಿದೆ ಬಹುಶಃ ಈ ಮೂರು ವಿಚಾರಗಳನ್ನು ಮುಂದಿಡ ಅದೇ ರೀತಿ ತನ್ನ ಮೇಲೆ ವಿಶ್ವಾಸ ಇಟ್ಟುಕೊಂಡಾಗಿ ಮುಂದಿನ 5 ವರ್ಷ ನಿಮ್ಮ ವಿಶ್ವಾಸಕ್ಕೆ ಚ್ಯುತಿ ಬರದಿದ್ದಲ್ಲಿ ಒಬ್ಬ ಪ್ರಾಮಾಣಿಕ ಕಾರ್ಯಕರ್ತನಾಗಿ ಸಾಮಾನ್ಯ ಕಾರ್ಯಕರ್ತನಾಗಿ ನಿಮ್ಮೊಂದಿಗೆ ಇದ್ದುಕೊಂಡು ಊರಿನ ಅಭಿವೃದ್ಧಿಗೆ ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಾರ್ಟಿಯ ಉಡುಪಿ ವಿಧಾನಸಭಾ ಕ್ಷೇತ್ರದ ನೆಚ್ಚಿನ ಹೆಮ್ಮೆಯ ಅಭ್ಯರ್ಥಿ ಟಿ ಎಂಪಾಲ್ ಗೌಡರವರನ್ನು ಬೆಂಬಲಿಸಿದ್ದಾರೆ सबको कह दिया गया जो जहां है वहीं रहेगा।
कोई अहमदाबाद नहीं आएगा, वो कोई नहीं गया। आदरणीय प्रधानमंत्री जी ने उडुपी जिले ग्रामांतर बीजेपी अध्यक्ष वीणा नायक मुंबई संसद श्रीयुत गोपाल शेट्टी केंद्र नम कार्यक्रम मुख्य कड़कार ग्राम पंचायत सदस्य सतीश कोटियण्णरवर भारतीय जनता पक्ष के सेर्पड़े शुभव हारैसुत्ता।